तुला बघून बघून गेलो या तंगून उन्हाचं चांदण झालं या तुला बघून बघून गेलो या तंगून उन्हाचं चांदण झालं या शिरलई रंगात आलो या रंगात तुझ्याच गुंतून गेलो या माझ्या उन्हात गडगड कशी या बडबड माझ्या उन्हात गडगड बघी या बडबड तुझा पाकरू झालं या Gautam in the mix. मला या मला जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल एसके क्रिएशनवरती या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजच्या व्हिडिओसाठी लागणाऱ्या मटेरियलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही ते सहजरित्या डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला तिथून कुठलाही प्रॉब्लेम येत असेल डाउनलोड करण्यासाठी तर तुम्ही आपल्या एसके क्रिएशन वायटी हा टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथून तुम्ही अगदी सहजरित्या व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करू शकता. तर भावांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती आज नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढील बेल आयकॉन दाबा, कारण आपण या ठिकाणी अशाच प्रकारे मराठीमधून एडिटिंग शिकवत असतो. तर आपल्या इंस्टाग्राम आय डी सार्थक0807 याची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथून जाऊन तुम्ही आपल्याला फॉलो करू शकता. तर भावांनो, चला सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओ एडिटिंगला. तर भावांनो, आता आपण आपल्या काइनमास्टरच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. तर सिंपली तुम्हाला काय करायचं आहे, आता या ठिकाणी आपण आपल्या या ठिकाणी काइनमास्टर ओपन करून घ्यायचं आहे. तर चला भावांनो, मी आपलं काइनमास्टर ओपन करून घेतो. तर काइनमास्टर ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा काय इंटरफेस आलेला असेल तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त या ठिकाणी मधलं जे गोल मोठं वर्तुळ दिसतं आहे त्यावरती टच करून तुम्हाला 1.1 हा रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. हा रेशो सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, एक ब्लॅक बॅकग्राऊंड या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. एक ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट केल्यानंतर त्याची आपण ड्युरेशन जी आहे ती 30 ते 35 सेकंदापर्यंत या ठिकाणी ठेवायची आहे. 30 ते 35 सेकंद या ठिकाणी ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिंपली आता ऑडिओवरती जायचं आहे व या ठिकाणी मी तुम्हाला एक सॉन्ग दिले आहे. तर ते सॉन्ग तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचे आहे. तर चला मी पटकन ते सॉन्ग या ठिकाणी ॲड करून घेतो. तर या ठिकाणी मी जे सॉन्ग अशा प्रकारे ॲड केलं आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी सिंपली आपल्याला एक बीटमार्क द्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला हे सॉन्ग एकदा प्ले करून बघायला लागणार आहे. तर चला मी हे सॉन्ग एकदा प्ले करून पाहतो. तुला बघून बघून गेलो या तंगून उन्हाचं चांदण झालं या तुला बघून. तर सिंपली तुम्हाला या ठिकाणी आपल्याला एक बीटमार्क द्यायचं आहे. तर या ठिकाणी जिथून आपलं गाणं फास्ट बीट सुरू होत आहे त्या तुम्हाला इथं दिसत असेल तर त्या अशा प्रकारे थोडंसं झूम करून त्याला या ठिकाणी येऊन एक बीटमार्क द्यायचा आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगतो 8.529 वरती तुम्हाला पहिला बीटमार्क द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, या ठिकाणी आपली जी ब्लॅक बॅकग्राऊंड आहे ती या ठिकाणी कात्रीच्या बटनावर जाऊन ट्रिम टू राईट ऑफ प्ले हॅड करून या ठिकाणी कट करून घ्यायची. कट करून घेतल्यानंतर सिंपली तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा स्टार्टला यायचं आहे, लेअरवरती जायचं आहे. त्यानंतर मीडियावरती टच करून तुम्हाला मी या ठिकाणी एक व्हिडिओ दिलेला आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी तो व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला ॲड करून दाखवतो. तो व्हिडिओ ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या खालच्या ॲरोवरती टच करून त्याला अशा प्रकारे मोठं करून घ्यायचं आहे. मोठं करून घेतल्यानंतर सिंपली त्याला मध्यभागी असं सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त असा तो व्हिडिओ दिसत आहे. तर काय करायचं आहे, त्या व्हिडिओच्या लास्टला येऊन तुम्हाला या ठिकाणी पुढचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. पुढचा पार्ट केल्यानंतर त्या व्हिडिओला थोडंसं 2 बोटांनी झूम करून मध्यभागी सेट करायचं आहे. त्यानंतर वरती राईट क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा लेअरवर जायचं आहे, मीडियावर जायचं आहे व या ठिकाणी मी तुम्हाला एक इमोजी या ठिकाणी दिला आहे. तर तो इमोजी तुम्ही या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. तर तो इमोजी अशा प्रकारे असेल काही. तर तो ॲड केल्यानंतर त्याला काय करायचं, त्याची साईज थोडी बारीक करायची. बारीक केल्यानंतर त्याला त्या ओव्हरल्याच्या एकदम मधोमध असा सेट करून घ्यायचा आहे. मधोमध सेट केल्यानंतर त्याची देखील लेअर आपल्याला त्या ब्लॅक बॅकग्राऊंडच्या शेवटपर्यंत घेऊन जायची. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला त्या पुढल्या बीटमार्कपाशी यायचं आहे. पुढल्या बीटमार्क जवळ आल्यानंतर सिंपली तुम्हाला मीडियावरती टच करायचं आहे व इकडे खाली कोपऱ्यात एक तुम्हाला सेटिंगचं ऑप्शन दिसतं असेल त्यावर जाऊन एडिटिंग यावरती क्लिक करायचं आहे. एडिटिंगवरती गेल्यानंतर तुम्हाला खाली हे फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, वरती डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ अ फोटो क्लिप जी आहे ती तुम्हाला एक सेकंदापर्यंत ठेवायची आहे व त्याचे खालचे डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ लेअर हे देखील तुम्हाला 1 सेकंदावरती ठेवायचे आहे व सिंपली वरती राईट क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला मी जे कीर्ती शेट्टी हिचे फोटो दिलेले आहेत तर ते फोटोज तुम्ही या ठिकाणी ॲड करून घ्यायचे. तर चला मी पटापट फोटोज ॲड करतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला फोटोंची जास्त गरज लागणार आहे, म्हणजे जास्त फोटो या ठिकाणी आपल्याला पाहिजेत. तर त्यासाठी मी काय करणार आहे, मी हे फोटो दोनदा अप्लाय करणार आहे. म्हणजे एकदा असे ॲड केल्यानंतर पुन्हा तेच फोटो डबल ॲड करणार आहे. तर सिंपली भावांनो, तुम्ही देखील अशा प्रकारे फोटोज ॲड करून घ्यायचे. तर सिंपली भावांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती आज नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर लाईक अजून नसेल केलं तर लाईक करा व कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा झाला आहे व पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठल्या टॉपिकवर पाहिजे ते देखील सांगू शकता. ते देखील मी या ठिकाणी पुढला व्हिडिओ त्या टॉपिकवर आणेल. तर सिंपली भावांनो, अशा प्रकारे तुम्ही दोनदा हे फोटोज ॲड केल्यानंतर
एक काहीसे आपले 1.40 ते 45 मिनटापर्यंत जाईल. तर फोटोची लेअर इथपर्यंत गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिम्पली स्टार्टला यायचं. त्या फोटोच्या एकदम स्टार्टला आल्यानंतर 2 बोटाने आपल्याला काय करायचं, झूम करून घ्यायचं आहे. ती लेअर झूम केल्यानंतर पहिला फोटो जो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. कात्रीच्या शेजारी तुम्हाला जे डबल चौकोनाचं ऑप्शन दिसत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे व त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 2 बोटाने तो फोटो असा व्यवस्थित झूम करून घ्यायचा आहे. झूम केल्यानंतर काय करायचं आहे, शेजारी जे इक्वल टू बटन दिसत आहे त्यावर क्लिक करायचं आहे. वरती राईट क्लिक करून द्यायचं आहे. तर राईट क्लिक केल्यानंतर पुढला फोटो आपल्याला सेटच आहे. तर त्याच्या पुढील फोटोवर जायचं आहे. पुन्हा एकदा त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे पॅन अँड झूमच्या व त्यानंतर पुन्हा आपला फोटो अशा प्रकारे व्यवस्थित सेट करायचा आहे व देखील =चं बटन दाबून तुम्हाला वरती राईट क्लिक करून द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो सेट करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता भावांनो, मी सर्व फोटो या ठिकाणी सेट करूनच घेतलेले आहेत. तर मी सिम्पली फोटोच्या स्टार्टला येतो. स्टार्टला आल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, इथे एकदम फोटोच्या स्टार्टला आल्यानंतर जो तुम्हाला प्लस मार्क दिसत आहे 2 फोटोंच्या मध्ये, तर तो प्लस मार्कवरती आपल्याला क्लिक करायचं आहे व तुम्हाला रेट्रोस्पेक्शन हा इफेक्ट डाउनलोड करायचा आहे. हा इफेक्ट डाउनलोड करण्यासाठी तुम्ही खाली जाऊन एकदम गेट मोरवरती क्लिक करून हा इफेक्ट डाउनलोड करू शकता. तर तो इफेक्ट डाउनलोड केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी 3 नंबरचा इफेक्ट त्या फोटोला द्यायचा आहे. त्यासाठी आपण 3 नंबरच्या याच्यावर क्लिक करूया. त्यानंतर पुन्हा पुढच्या प्लसवरती यायचं आहे. पुढच्या प्लसवरती आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा रेट्रोस्पेक्शनमध्ये जाऊन 3 नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे. परत पुढच्या प्लसवर येऊन पुन्हा रेट्रोस्पेक्शनमध्ये जाऊन 3 नंबरचा इफेक्ट द्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटोंना रेट्रोस्पेक्शनमध्ये जाऊन 3 नंबरचा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. तर या ठिकाणी मी सर्व फोटोंना अप्लाय करून देतो. तुम्ही पाहू शकता भावांनो, मी आपल्या बीटच्या पुढे देखील काही 10-12 फोटोंना तो इफेक्ट अप्लाय केला आहे. तर सिम्पली काय करायचं, तुम्हाला एकदम स्टार्टला यायचं आहे ज्या फोटोपाशी. या फोटोपाशी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, फोटोवर क्लिक करायचं आहे व त्याला अशा प्रकारे एकदम मागे खेचायचे, म्हणजे एकदम त्याची लेअर कमी करून घ्यायची. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटोंची लेअर या ठिकाणी कमी कमी करत जायची. तर ती लेअर कुठपर्यंत कमी करायची मित्रांनो, मी तुम्हाला दाखवून देतो. अशा प्रकारे कमी कमी करत आल्यानंतर थोडं पुढं यायचं आहे आपल्याला. थोडं पुढं आल्यानंतर मित्रांनो आपल्याला दुसरा बेटमार्क द्यायचा आहे. त्यासाठी गाणं एकदा प्ले करायला लागेल. तर मी तुम्हाला त्या दुसऱ्या बेटमार्कपर्यंत जाऊन गाणं प्ले करून दाखवतो. तर सिम्पली मित्रांनो तुम्ही पाहू शकता, मी 27.147 वरती दुसरा बेटमार्क या ठिकाणी दिला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या बेटमार्कपर्यंत आपण जसे फोटो खेचत आलो होतो, म्हणजे जशी लेअर कमी करत आलो होतो त्या पद्धतीनं तुम्हाला त्या बेटमार्कपर्यंत सर्व फोटोंची लेअर अशा प्रकारे कमी कमी करून घ्यायची आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपला बेटमार्क पुढे राहिला आहे व आपण ज्या ज्या फोटोंना इफेक्ट दिले होते ते सर्व पाटे गेले आहेत. तर तुम्हाला काय करायचं, सिम्पली पुन्हा प्लसवर टच करायचं आहे. रेट्रोस्पेक्शनमध्ये जाऊन 3 नंबरचा इफेक्ट देत जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण त्या बेटमार्कच्या देखील काही 10-12 फोटोंना पुढे अशा प्रकारे द्यायचं आहे. जोपर्यंत आपला बेटमार्कपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत देतच राहायचं आहे. तर सिम्पली अशा प्रकारे इफेक्ट दिल्यानंतर पुन्हा सिम्पली त्या फोटोवर क्लिक करून तुम्हाला पुन्हा अशा प्रकारे त्याची लेअर जी आहे ती कमी कमी करायची. त्या बेटमार्कपर्यंत तुम्हाला सर्व फोटोंची लेअर अशा प्रकारे कमी करून घ्यायची मित्रांनो. तर या ठिकाणी मी बेटमार्कपर्यंत सर्व फोटोंची लेअर कमी करून घेतलेली आहे. तर आता सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, हा मधला फोटो मी डिलीट करतो व हा फोटो जरा चांगला दिसत आहे त्यावरती क्लिक करून पॅन अँड झूमवरती जाऊन तो अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. तर थोडे एक्सपोर्टची अशी चूक होत असते मित्रांनो, तर एवढं काही सिरियसली घ्यायचं नाही त्याला. पुन्हा एकदा वरती राईट क्लिक करायचं, पुन्हा त्या फोटोवर क्लिक करून पॅन अँड झूमच्या ऑप्शनवर जाऊन हा फोटो व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. सेट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता तो फोटोची जी ड्युरेशन आहे ती अशा प्रकारे एकदम थोडीशी आपल्याला पुढं वाढवून घ्यायची जोपर्यंत ती बीट संपत नाही तोपर्यंत. तर सिम्पली मी ते एकदा प्ले करून पाहतो. तर सिम्पली तुम्ही पाहू शकता या ठिकाणी 30.852 पर्यंत हा फोटो आपल्याला स्क्रेच करून घ्यायचा आहे, म्हणजे तो त्या ठिकाणी वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर तुम्हाला पुन्हा सिम्पली सेटिंगवरती जायचं आहे. सेटिंगवर जाऊन फिल स्क्रीन करून तुम्हाला दोन्ही ज्या लेअर होत्या त्या एकदम लास्टपर्यंत खेचून घ्यायच्यात. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता आपले जे पुढचे इमेजेस आहेत कीर्ती शेट्टीचे, ते इमेजेस देखील मी या ठिकाणी अशा प्रकारे ॲड करून घेतो.
तर आपली जोपर्यंत बीट संपत नाही तोपर्यंत हे इमेजेस अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे. तर मी या ठिकाणी पटापटा ते कीर्ती शेट्टीचे इमेजेस ॲड करून घेतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर अजूनही सांगतो सबस्क्राईब करा, कारण आपण या ठिकाणी मराठीमधून अशाच प्रकारे एडिटिंग शिकवत असतो. सिम्पली भावांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी अशा प्रकारे काही फोटोज ॲड करून घेतले आहे. पुन्हा मी वरतून असे काही फोटोज या ठिकाणी ॲड करून घेतो. सिम्पली तुम्ही पाहू शकता भावांनो, मी बीटच्या पुढे 1-2 फोटोज ॲड केलेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एकदम स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला नंतर 2 बोटाने असं तो जी लेअर आहे ते अशा प्रकारे थोडी झूम करायची. झूम केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा आपल्याला ते फोटो सेट करायचे. त्यासाठी तुम्हाला अगोदर सांगितलेली स्टेप वापरायची. कात्री शेजारी डबल चौकोनावर क्लिक करून फोटो झूम करून =वर क्लिक करायचे. त्यानंतर पुढच्या फोटोला देखील आपल्याला अशाच प्रकारे सेट करून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो या ठिकाणी सेट करून घ्यायचे. तर मी सर्व फोटो या ठिकाणी सेट करून घेतलेले आहे. सिम्पल. आता तुम्हाला काय करायचं आहे भावांनो, हे जे आपले एक्स्ट्रा फोटो या ठिकाणी झालेले आहेत तर ते एक्स्ट्रा फोटो या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचे. त्यासाठी सिम्पल तुम्हाला थोडंसं झूम करायचे 2 बोटांनी झूम केल्यानंतर तुम्हाला पुढची स्टेप सांगतो मी. या ठिकाणी झूम केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली भावांनो, या फोटोच्या लास्टला यायचं आहे. बीटच्या व पुढचा फोटो कात्रीने कट करायचा आहे. तर कात्रीने कट होत नाही, त्यामुळे सिम्पली आपण भावांनो काय करायचं आहे, याच्या पुढचे जे एक्स्ट्रा फोटो आहेत ते आपण या ठिकाणी डिलीट करून टाकूया. डिलीट केल्यानंतर हा देखील फोटो आपल्याला या ठिकाणी डिलीट करून टाकायचा आहे. तर मी हा फोटो देखील या ठिकाणी डिलीट केला आहे. तर शेवट जो हा फोटो उरला आहे तो फोटो आपल्याला गाण्याच्या शेवटपर्यंत असा वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचे, या ठिकाणी आपला भरपूर व्हिडिओ तयार झालेला आहे. तर सिम्पली आपण या ठिकाणी एकदम स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर तुम्ही काय करायचे, हा जो आपला मोठा फोटो या ठिकाणी आपण ॲड केला होता तर या फोटोला स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर सिम्पली तुम्हाला लेअरवर जाऊन मीडियावर जायचं आहे व बॅकग्राऊंडमध्ये एक व्हाईट कलरचं शेप या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. व्हाईट कलरचा शेप ॲड केल्यानंतर त्याला अशा प्रकारे फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फुल स्क्रीन केल्यानंतर सिम्पली भावांनो तुम्हाला काय करायचं आहे, त्याला ओव्हरले ॲनिमेशनमध्ये जाऊन फ्लिकर हा ॲनिमेशन याला ॲड करून टाकायचा. ॲड केल्यानंतर या शेप जी ड्युरेशन आहे ती आपल्याला या फोटोच्या लास्टपर्यंत अशा प्रकारे खेचून घेऊन जायची आहे. तर फोटोच्या लास्टपर्यंत आपण या ठिकाणी आणल्यानंतर फोटोच्या त्या लास्टला यायचं आहे व या ठिकाणी जो पुढचा पार्ट आहे तो कैचीवरून किंवा त्याला अशा पद्धतीने खेचून कमी करून घ्यायचा आहे. त्यानंतर सिम्पली काय करायचं, तुम्हाला त्या व्हाईट लेअरवरती टच करायचं आहे. तुम्हाला ब्लेंडिंगमध्ये जायचं आहे. ब्लेंडिंगमध्ये गेल्यानंतर एक ओव्हरले म्हणून ऑप्शन दिसत असेल तुम्हाला, त्यावरती सिम्पली सिलेक्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला या ठिकाणी आपला फ्लिकर ॲनिमेशन याला आलेला आहे. तर सिम्पली आता तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आता आपल्याला एक्सपोर्ट करायचा आहे. त्याआधी तुम्हाला एक सेटिंग आहे ती करायची, ती म्हणजे व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे. एकदम व्हिडिओच्या स्टार्टला आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एकदम स्टार्टला आल्यानंतर तुम्हाला काय करायचं भावांनो, आता या ठिकाणी लेअरवरती टच करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर या ठिकाणी मी तुम्हाला एक बॉर्डर या ठिकाणी दिलेली आहे, तर ती बॉर्डर तुम्ही इथे ॲड करून घ्यायची आहे. तर सिम्पली आपण ती बॉर्डर या ठिकाणी अशा प्रकारे ॲड करूया. ॲड केल्यानंतर कात्री शेजारी चौकोनावर टच करून त्याला आपण फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फुल स्क्रीन केल्यानंतर आता ही जी बॉर्डरची आपली लेअर आहे ती लेअर आपल्याला अशा प्रकारे शेवटपर्यंत घेऊन जायची आहे. तर शेवटपर्यंत घेऊन गेल्यानंतर आता सिम्पली काय करायचं, पुन्हा स्टार्टला यायचं. स्टार्टला आल्यानंतर आपले जे लोगोज आहेत ते लोगो आपल्याला या ठिकाणी ॲड करायचे आहेत. तर मी आपले लोगो पटकन या ठिकाणी ॲड करून घेतो. तर मित्रांनो या ठिकाणी मी माझे लोगो अशा पद्धतीने ॲड केले आहेत. ॲड केल्यानंतर माझा जो इंस्टाग्रामचा लोगो आहे त्याला मी ब्लेंडिंगमध्ये जाऊन ओव्हरले हा इफेक्ट देणार आहे, त्यामुळे तो आपला असा हिडन प्रकारचा लोगो तयार होईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिम्पली वरती शेअरचं बटन दिसत असेल त्यावरती क्लिक करून हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून द्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटू आता आपल्या पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय भावांनो.